तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. नौसेना दिनाला पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर विद्यार्थी तरुणांना इतिहास उलगडून सांगितला जाईल अशी माहिती भाजपा नेते माजी आमदार प्रमोद जठार यांनी दिली. खरं म्हणजे नेशन बिल्डिंगचं म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हाताने या ठिकाणी किल्ल्याची मुहूर्तमेढ रोवली, सगळ्या समुद्री मार्गाने येणाऱ्या सगळ्या आक्रमणांना रोखून धरलं, ज्यांना फादर ऑफ द इंडियन नेव्ही म्हणतात, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक छान पुतळा या ठिकाणी मालवणवासियांच्या या मालवण किनारपट्टी होतोय. आणि त्याला दस्तूर खुद्द 4 डिसेंबरला या देशाचे यशस्वी पंतप्रधान ज्यांचं नाव लौकिक संपूर्ण जगभर पसरलं आहे, जे आपल्या सनातन धर्माची, हिंदू धर्माची, राष्ट्रप्रेमाची गाथा अख्ख्या जगभर फडकवत आहेत, अशा नरेंद्रभाई मोदीजींच्या हस्ते या ठिकाणी त्यांचं अनावरण होणार आहे. त्याच्या कामाला खूप चांगली प्रगती आहे. आमचे पालकमंत्री लाडके रवींद्रजी चव्हाण, आमचे केंद्रीय मंत्री, आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ नारायणराव राणेसाहेब, या सगळ्यांच्या, निलेशजी राणे, नितेशजी राणे, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली, निर्देशनाखाली या ठिकाणी हा उत्सव 4 डिसेंबरला होईल. न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा या ठिकाणी व्हावा. मला वाटते आचरेकर साहेब, अनेक वर्षाची आपली इच्छा होती. या ठिकाणी पूर्वी झेंडा पण नव्हता, तो झेंडा लावण्याचं काम मला वाटते आचरेकर साहेब तुमच्या जमान्यात, राणेसाहेबांच्या जमान्यात झालेलं आहे. त्यानंतर हे दुसरं पर्व आहे या मालवणातलं की झेंड्यानंतर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी होईल. आणि महाराजांचं म्हणजे ज्या राजाने, जे आक्रमक नव्हते तर जे बाहेरून आलेल्या आक्रमकांना मागे परतवण्याचं काम, सनातन धर्म, हिंदू धर्म टिकवण्याचं काम ज्या राजाने केलं, त्यांच्या नतमस्तक होण्यासाठी सगळे 4 डिसेंबरला आम्ही या ठिकाणी येणार आहोत. माझं कोकण, अख्खा महाराष्ट्र या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे त्याचं काम जोरदार सुरू आहे. PWD काम करते आहे. आमचे सगळे सहकारी, भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते या कामावरती देखरेख करत आहेत. अशा आनंदाचा क्षण आहे. वाजत गाजत सगळी मंडळी येणार आहेत. आणखीन सिंधुदुर्गात नव्हे तर मला वाटते कोकणातल्या सगळ्या काय बाबा गड किल्ल्यांवरची मातीसुद्धा महाराजांच्या या इथल्या होणाऱ्या पायाभरणीच्या कार्यक्रमामध्ये येणार आहे वाजत गाजत. त्यामुळे असा हा सुवर्ण क्षण आहे. पुन्हा एकदा जिवंत होतोय काळ, शिवाजी महाराजांचा काळ. आणि मला विश्वास आहे की जगभर पुन्हा हिंदू धर्माची पताका, भगवी पताका फडकल्याशिवाय राहणार नाही, असा हा आनंददायक काळ आहे. की 8-15 दिवस या ठिकाणचे सगळे दुकानदार, त्यांचे दुकानं बंद राहतील, त्यांना उघड देणार नाही. मी आत्ताच SP अग्रवाल साहेबांशी बोललो. त्यांनी सांगितलं जेवढे आवश्यक असेल तेवढ्याच मंडळींना त्या ठिकाणी काळजी घेण्यासाठी सांगण्यात येईल. त्यामुळे असल्या कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. हे स्मारक झाल्यानंतर या ठिकाणचं अनेक पर्यटक वाढणार आहेत, अनेक लोक आहेत. त्यामुळे इथल्या दुकानदार, इथले व्यापारी यांच्या व्यापारातसुद्धा वाढ होणार आहे. त्यामुळे हे पर्यटकांसाठी हे पर्वणीचं ठिकाण ठरेल. आणि आज पुतळ्याचं अनावरण झालं 4 तारखेला की या ठिकाणी आमची सगळ्यांची कल्पना आहे की या ठिकाणी एक लेझर शो त्या ठिकाणी होईल. आणि दर संध्याकाळी दर एक अर्ध्या तासाचा लेझर शो आणि महाराजांचं संपूर्ण जीवनपट ह्या ठिकाणी उलगडून दाखवता येईल का, अशा प्रकारचं सिंधुरत्न समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पैसे देऊन या ठिकाणी एक फार सुंदर असं लेझर शो आम्ही आता विजयदुर्गवरती करतोय साहेब. 5 कोटी रुपये आपण मंजूर करून घेतले. विजयदुर्ग किल्ल्याच्या समोर PWDने 2 एकर जागा दिली आणि आपण आरमाराचं म्युझियम आणि लेझर शो विजयराव त्या ठिकाणी करतोय. अशाच प्रकारचं आणखी एक लेझर शो आणि त्याच्यामध्ये पुन्हा सिंधुरत्न समितीमधनं या ठिकाणसाठी 5 कोटी रुपये मागणी त्या ठिकाणी समितीचा सदस्य म्हणून मी नक्की करेन. आणि अशा प्रकारचा लेझर शो करण्याचं सुद्धा काम म्हणजे दर दिवशी येणाऱ्या पर्यटकांना इतिहास उलगडून सांगितला जाईल.
तरुणांना असेल, विद्यार्थ्यांना असेल, या ठिकाणच्या पर्यटन असं एक चांगलं भव्य दिवस स्मारक आचरेकर साहेब या ठिकाणी होईल. खरोखर एक सुंदर काम सुरू झालेलं आहे. मला सगळ्या पालकमंत्री चव्हाण साहेब, आमचे राणे साहेब या सगळ्यांचं आभार मानायचं आणि नेव्हलच्या सगळ्या अधिकाऱ्यांचे पण आभार मानायला पाहिजेत की त्यांनी पण ही संधी दिली आणि ज्यांनी नेव्हलच्या ह्या सगळ्या गोष्टी पोचवल्या योग्य प्रकारे, की शिवाजी महाराज हे फादर ऑफ द नेव्हल होते हे ज्यांना कळवलं आणि ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या, त्या ज्ञात अज्ञात सगळ्या मंडळींचा म्हणजे आम्ही अभिनंदन आणि आभार मानायला पाहिजे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.